Good morning, everybody. Welcome to the 11th English class. This is Balaji Lobhaji. In the part 1, we have seen the poem number 2.1, that is Cherry Tree by Ruskin Bond. Dear students, we have seen this first poem, the introduction of the poem, and the joy of the poet. The poem Cherry Tree is about the poet's highest kind of joy over a tree which he had planted. The poet expresses his wonder as the ways of nature and how the cherry blossoms are fragile and quick to fall. As the tree gives the highest kind of joy to the poet when he looks through the branches of the tree, कवी रस्किन बॉन्ड आपल्या या कवितेमध्ये चेरी ट्री या कवितेमध्ये अतिउत्कट आनंद व्यक्त करतो आहे. कवीने लावलेलं एक झाड 8 वर्षापूर्वीचं जे वाढलं आणि कवीला अतिशय आनंद देऊन गेलं. अर्थात ट्रीज आर आवर बेस्ट फ्रेंड्स. झाडे लावण्यासाठी आपण सतत प्रयत्न करतो आहोत आणि त्यामुळंच ही पोएम अतिशय प्रेरणादायी आहे. The poet says he had planted a cherry tree 8 years ago in the intention to have a tree of his own. स्वतःचं एक झाड असावं या उद्देशाने, या हेतूने त्याने एक झाड लावलं आणि तो झाड त्याने एक बी पेरलं आपल्या गार्डनमध्ये आणि तो विसरूनही गेला. He forgot it. But nature has its own way. The cherry tree grew, the plant grew, but it was in the wild grass. It was very small plant. ते छोटंसं झाड गवतामध्ये वाढलेलं होतं, अगदी छोट्याशा मुलासारखं, आणि ते झाकूनही गेलं होतं. बट अनफॉर्च्युनेटली, दुर्दैवाने त्याची पाने शेळ्यांनी खाऊन टाकली. त्याचबरोबर ग्रास कटर, गवत कापणाऱ्या व्यक्तीने त्याच्या विळ्याने त्याचा अर्धा भागही कापून टाकला. स्प्लिट इट अपार्ट अँड अ मॉन्सून ब्लाईट. एवढंच नाही तर पावसाच्या तडाख्यामध्ये ते सापडलं. आणि शिल्लक का राहिलं तर वाळलेली एक काडी, एक स्टेम. आणि जसं जसा काळ निघून गेला, इन द नेक्स्ट स्प्रिंग द पोएट वॉच्ड 3 न्यू शूट्स ग्रो. न्यू शूट्स, नवीन पालवी, नवीन फांद्या, छोट्या छोट्या कोवळ्या फांद्या त्याला वाढल्या. द यंग ट्री वॉज स्ट्रगलिंग टू कम अपवर्ड विथ enthusiasm, with upward thirst. आणि तो जणू काही आपले बाहू वर करून वर येण्याचा प्रयत्न करत होता. Now let us see the next part of this poem. For light and air and sun I could only wait as one. जसजसे दिवस निघून जात होते, the poet had only to wait for to grow the tree. झाड वाढण्याची तो वाट पाहत होता. सूर्यप्रकाश, वारा याच्यामध्ये ते वाढत होतं. अँड ही वॉच्ड वॉन्डरिंग वाईल टाईम अँड द रेन मेड अ मिरॅकल फ्रॉम ग्रीन ग्रोईंग पेन. द पोएट वॉज वॉचिंग द ट्री grow. The time passed. The rain came and went. And seasons passed, years passed. Once he went away for a Kashmir trip. He went away next year, spent a season in Kashmir. काश्मीरमध्ये
सुट्ट्या घालवण्यासाठी कवी गेला. ही केम बॅक थिनर रादर पुअर. थिनर अँड पुअर 2 शब्द कवीने वापरलेले आहेत. जेव्हा तो परत आला तेव्हा तो हडकुळा झाला होता आणि गरिबी झाला होता. आता याचा अर्थ असं मला वाटतो की ट्रिपला गेल्यामुळं पैसे खर्च झाले आणि गरीब झाला. परंतु कवी असं म्हणतो, बट रिचर बाय अ चेरी ट्री ॲट माय डोर. माझ्या दारामध्ये जे झाड मोठं झालं होतं त्याच्यामुळे मी श्रीमंत झालो होतो. बट रिचर बाय अ ट्री ॲट माय डोर. Poor and richer, these are two opposite words used by the poet, and this is antithesis. The poet went to Kashmir, he became thinner and rather poor, but when he came to his home, he was richer by a cherry tree at his door. The cherry tree was 6 feet high, and the poet thought that it was his own tree, dark cherry. And I could scarcely believe in a berry. कवीचा विश्वासच बसत नव्हता की चेरी ट्रीला चेरी लागलेल्या आहेत. अविश्वसनीय, स्केअर्सली बिलीव. तो विश्वासच बसत नव्हता, कारण त्याच्या ज्या झाडावर ripened and jeweled in the sun. झाडावर चेरी लागलेल्या होत्या, पिकलेल्या होत्या, रायपंड झालेल्या होत्या आणि जणू काही दागिन्यासारख्या त्या सूर्यप्रकाशामध्ये चमकत होत्या. ripened and jeweled in the sun. Hung from a branch just one. झाडाच्या फांदीला लटकलेल्या होत्या. hung from a branch just one, and next year there were blossoms small. असं 1 वर्ष गेल्यानंतर पुढच्या वर्षी मात्र झाडावर फुलंच फुलं उगवली होती. and next year there were blossoms small. blossoms, फुले, फुले उगवणे. flowers that bloom on trees. What kind of flowers these were? Pink, fragile, quick to fall. Pink, fragile म्हणजे कोवळे, अगदी हात लावल्याबरोबर खाली गळणारे. नाजूक, क्विक टू फॉल, खाली पडणारे. ॲट द merest breath, द स्लिपिएस्ट ब्रीज. अगदी थोडीशी हवेची झुळूक देखील आली तरी ते खाली गळून पडत होते. इतके ते नाजूक होते. मेरेस्ट ब्रेथ, हळुवार फुंकर घातली तरीही ती खाली गळून पडतील इतकी नाजूक होती. आय ले ऑन द ग्रास ॲट ईज. See, the poet expresses his joy over the grown-up tree. कवी म्हणतो की मी गवतावर जेव्हा पहुडलेला असतो. आय ले ऑन द ग्रास ॲट ईज. ॲट ईज म्हणजे आरामात. लुकिंग अप थ्रू लीव्ज ॲट द ब्लू. झाडांच्या पानामधून आकाशाकडे जेव्हा तो पाहतो. ब्लू ब्लाइंड स्काय. सी, कवी असं म्हणतो की मी जेव्हा त्या झाडांच्या पानातून आकाशाकडे पाहतो. ॲट द फिंचेस ॲज दे फ्ल्यू. ॲट द फिंचेस ॲज दे फ्ल्यू अँड फ्लिटेड थ्रू द डॅपल्ड ग्रीन. झाडाच्या फांद्यांमधून जो थोडासा कवडसा दिसतो आकाशातला आणि डार्क लाईट पॅचेस असलेले झाडाच्या ज्या फांद्या आहेत, डॅपल्ड ग्रीन, while bees in an ecstasy drank of nectar from each bloom. मधमाशा अगदी अतिशय आनंदाने झाडांच्या फुलावरचा मध गोळा करतात. विच बीज इन अन एक्स्टसी ड्रँक. ड्रँक म्हणजे पिणे. मधमाशा मध गोळा करतात. ऑफ नेक्टर. नेक्टर म्हणजे खरं म्हणजे अमृत.
पण इथे झाडाच्या फुलांमध्ये असलेलं स्वीट लिक्विड मध, फ्रॉम ईच ब्लूम अँड द सन सँक स्विफ्टली. आणि त्याच वेळेला जेव्हा सूर्य हळूहळू अस्ताकडे जातो, स्विफ्टली, अँड द स्टार्स टर्न इन द स्काय. सूर्य मावळतो आणि त्याच वेळेला आकाशामध्ये तारे चमकायला लागतात. तो जो आनंद आहे, तो जो पाहण्याचा आनंद आहे, दिस इज द हायेस्ट काइंड ऑफ जॉय इन द लाईफ ऑफ द पोएट वेन ही नोटिसेस द चेरी ट्री and moon moths and singing crickets, and I, yes I, praised night and stars and tree. जशी जशी सायंकाळ होते, मनमॉथ्स, सायंकाळच्या वेळेला काही कीटक, क्रिकेट सारखे कीटक, क्रिक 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 असं साऊंड करणारे क्रिकेट, आणि काही दुसरे कीटक गातात, तेव्हा कवी देखील गायला लागतो, कवीचं मन देखील गायला लागतं. अँड मून मॉथ अँड सिंगिंग क्रिकेट्स अँड आय, येस आय, कवी म्हणतो येस आय, म्हणजे कवीला अतिशय आनंद झालेला आहे. प्रेज्ड नाईट, कीटकांबरोबर कवी देखील रात्रीचं जे सौंदर्य आहे ते पाहून कवी रात्रीची प्रशंसा करतो. अँड स्टार्स अँड ट्री, कशाची प्रशंसा करतो? नाईट, स्टार्स अँड ट्री. अतिशय सुंदर अशी ही वेळ कवी त्याची प्रेज करतो, त्याची प्रशंसा करतो, आणि कवीला मनामध्ये अतिशय आनंद झालेला आहे. दॅट स्मॉल द चेरी ट्री ग्रोन बाय मी, मी हे झाड वाढवलेलं आहे याचा अभिमान कवीला आहे. त्याचबरोबर कवीला असं वाटतं की मी हे झाड वाढवल्यामुळं मला जो अतिशय आनंद झालेला आहे मनातून, आणि निसर्गाचा जो आनंद आहे तो कवीने घेतलेला आहे. म्हणून ही कविता नेचर पोएम म्हणून गणली जाते. यामध्ये कवीने वेगवेगळ्या प्रकारचे सीझन्स मेन्शन केलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पोएटिक डिव्हायसेस वापरलेले आहेत, आणि त्याचबरोबर एक निरातिशय आनंद कवीने व्यक्त केलेला आहे. या कवितेमध्ये ॲलिट्रेशन आलेलं आहे, अँटिथेसिस आलेलं आहे, पर्सॉनिफिकेशन आलेलं आहे, आणि त्याचबरोबर या कवितेमध्ये एक छान टायटल आहे, समरी आहे, आणि नरेशन आहे. मित्रांनो, इथं आपण थांबूया.